नमस्कार, स्वागत आहे आपलं फेमस मालवणी कट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये। आज आपण भेंडीची भाजी बनवतोय। त्यासाठी आपण इथे पाव किलो भेंडी स्वच्छ धुवून पुसून या प्रकारे चिरून घेतलेली आहे। इथे मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलाय। एक मोठा टोमॅटो आपण बारीक चिरून घेतलेला आहे। तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राइब करा आणि तसेच बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल। आता भेंडी बनवताना ती एकदम चिकट होते, ती होऊ नये त्यासाठी आपण कढई गरम करून घेतले। त्यामध्ये 2 छोटे चमचे तेल ओतूया। या तेलामध्ये आपल्याला भेंडी परतवून घ्यायची आहे 1 मिनिटभर। गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे आणि मोठ्या गॅसवरती आपल्याला 1 मिनिट भेंडी परतवून घ्यायची आहे, म्हणजे ती चिकट नाही होणार। भेंडी बघा छान परतवून झाले। आता आपण काढून घेऊया। आता त्याच कढईमध्ये आपल्याला 1 मोठा चमचा तेल ओतून घ्यायचं आहे। तेल गरम झालंय, आपण चिरलेला कांदा घालूया। अगदी सोपी रेसिपी आहे। कांदा आपण परतून घेऊया। 2-3 मिनिटं आपल्याला कांदा परतवून घ्यायचा आहे नरम होईपर्यंत। कांदा बघा नरम होत आलाय आणि थोडासा लालसर पण झालाय। भेंडी टाकून घेऊया, मिक्स करूया। चवीप्रमाणे मीठ घालूया। पाव चमचा हळद घालूया। एक चमचा मालवणी मसाला। एकजीव करूया। आता आपण थोडीशी अशी जागा करूया आणि त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालूया। मिक्स करूया। आता यावरती आपल्याला 2 मिनिटांसाठी झाकण घालायचं आहे। झाकण उघडूया। मस्त भेंडी आपली तयार झालेली आहे। हे बघा जरा सुद्धा चिकट झालेली नाही आहे। आता त्यामध्ये आपण 3 चमचे दाण्याचं कूट घालूया। मिक्स करूया। अगदी सोप्या पद्धतीने आपली भेंडीची भाजी तयार झाली आहे। आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राइब, लाईक, शेअर करायला विसरू नका। चला तर मग पुन्हा भेटूया एका छानशी रेसिपीमध्ये। तोपर्यंत धन्यवाद।